इथे सुयोग सकाळीच शेण थापले. वेळच नाही भेटत. भरपूर दिवस नाही घातलेत ना. ह्या सगळ्या धुरी करण्यासाठी संपतात. होय, पावसाची सोय. आणि इकडे हे कापलात काय हत्ती गवत? इथे थोडस कापलंय. अजून त्या साईडला पण आहे ना, ते कट करायचं आहे. म्हणजे आपल्या गुरांना थोडं थोडं घालता येईल खायला. आणि इथे ना अशा गोण्यांमध्ये शेणी भरून ठेवले, जशा सुकतील तशा. गोणीमध्ये म्हटलं भरून ठेवलेत ना. आणि आमची वासरं बघा आता कुठे कुठे जायला लागली. मोठी झाली आता ती दोघी पण ना, पुढे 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 जातात. हिला परवाच्या दिवशी आम्ही रांगोळ्या आणून दिले. रांगोळ्या नाही, कलर. ते रांगोळीचे कलर नाही, दोनच होते ना आमच्याकडे. आणि ह्या दिवाळीत काय आम्ही असं काही खरेदी केलेली नाही. त्याचा पुरेपूर अगदी उपयोग केला तिने. झाली ना सगळी काढून? हे तर असं भरायला नाही. हा, ते याच्यात घे, कागदात, छोट्या कागदात घेऊन ते ओतायचं. ते तसं नाही, तू तसं होता नाही जमणार. ते त्याच्यात होत, त्याच्यात ते ग्रीन मध्ये. हा होत. आता तर मी होत. छोटे छोटे डब्बे पाहिजे ना. आज सुयोग मॅच बघणार आहेत, जी अजून लागली नाहीये. कोणाची आहे काय मला माहिती नाही. दीड वाजता लागणार आहे. तुम्ही आतापासून टीव्ही लावून बसले. हे आज आराम आहे त्यांना. आता वाजले किती? 11 वाजले नाही, 11:30 झालेत. तर 1:30 वाजता मॅच आहे. कुठली आहे? कुठली मॅच आहे? इंग्लंडची. इंग्लंड इंडिया. तर मॅचचा आणि माझा काही संबंध नाही, कारण मी मॅच काय बघत नाही. तर मी आज म्हणजे जेवण बनवते आणि सुयोग तिकडे मॅच बघणार आहेत. आज जेवणासाठी बनवणार आहे मसूर भात. त्याची सगळी तयारी झाली आहे. म्हणजे सर्व कटिंग वगैरे करून ठेवते. इकडे ना मसूर भिजत घातले, 4 तास तरी भिजायला पाहिजे ते व्यवस्थित. हे असं सर्व घेतलंय. बटाटा घेणार आहे, तो पाण्यात ठेवलाय काळा पडू नये म्हणून. इकडे कोबी चिरते. सर्व कटिंग करून घेतलंय. आणि आता ना मी कोथिंबीर काढायला जाते. मी जरा जास्तच कोथिंबीर घेतली आहे, कारण मला कोशिंबीर मध्ये पण हवी आणि भातात पण जास्त पाहिजे. आपली गुरं पण आलेत आता. वसू का धावत येते तिकडनं? डॉली चल चल चल, लाईनीत जाणार बरोबर.
तर इकडे मी ना तेल तापत ठेवलंय आणि त्यामध्ये तेजपत्ता, लवंग आणि काळी मिरी टाकली, लसूण टाकली, कढीपत्ता, कांदा टाकलाय, 2 मिरची, कोबी टाकून घेते, त्यानंतर सोबतच बटाटा पण टाकते, त्यानंतर टाकणार आहे टोमॅटो, थोडंसं ना आलं किसून टाकले. मसूर भात बनवते म्हणून भरपूर प्रमाणात मसूर टाकते आणि ते आता ना सर्व मिक्स करून घेणार, एक वाफ येऊ देणार आणि त्यानंतर मग मसाले टाकणार आहे. त्यावरती ना पाणी ठेवले आणि वाफ आली ना की त्यानंतर आपण मसाले टाकले. मी मसाले टाकून घेतले आहेत, लाल तिखट, फ्राईड राईस मसाला, हळद आणि मीठ. इथे पाणी गरम करत ठेवलंय, त्यानंतर घेतलाय भात टाकून. भात भाजीमध्ये आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार, त्यानंतर हे गरम पाणी ओतणार आहे. तर यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. बाहेर आवाज येत आहे म्हणजे माझ्या भावाचे ना म्हणून हे आणि ते बोलत आहेत. आणि आता यामध्ये टाकणार भरपूर सारी कोथिंबीर, वरून आता लिंबू पिळून. तर भात आणि कोशिंबीर पण बनवून झाले. सुयोग गेलेत, एक आमची गाय आली नाही नवीन तर तिला आणायला गेलेत, म्हणजे बघायला गेलेत कुठे येते. हिरवी येते रोज टायमावर, बाकी सगळी गुरं आतमध्ये आले आहेत, विश्रांती करतायत, कारण आता ऊन पण असतं बाहेर भरपूर म्हणून. आणि मी इथे बाहेर बसले, मला जरा बरं वाटतं इथे बसलं की शांत. हे तिघं पण बघ इकडे बसलेत सावली. मसूर भात रेडी आहे आणि ते कोशिंबीर पण रेडी आहे. तर मी आता जेवून घेते, या तुम्ही पण जेवायला. संध्याकाळचे वाजलेत 5:30 आणि इथे ना भाजीच्या 2 जुड्या काढून ठेवल्यात, खाली जाताना घेऊन जायचं यांना, कारण आता थोड्या वेळ ते डेअरीत जाते. लाल माठ आणि हिरवा माठ अजून बांधली नाही जुडी, ते बांधायचं काम ह्यांचं आहे, मी फक्त काढून देते, कारण ह्याच्यात अजून जर थोडी कमी असेल तर मग ॲड करायला, म्हणून मी बांधली नाही. कोंबड्याला पण मी आत्ताच सोडलं आहे, कारण दुपारचं त्याला पिंजऱ्यात आतमध्ये बंद करतो. इथे मी पालकची भजी बनवते, त्यासाठी पालक ना बारीक चिरलाय, त्यामध्ये ओवा, हळद, लाल तिखट आणि मीठ टाकलंय, त्यावरती बेसन टाकणार आणि मिक्स करून घेणार. जसं लागेल ना तसं बेसन टाकायचं, सर्व एकदम नाही टाकायचं, म्हणजे थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. जर गरज असेल तर वरून अजून टाकू शकतो आपण. थोडंसं ना तांदळाचं पीठ पण टाकायचं, त्याने कुरकुरीतपणा येतो, पण आता तांदळाचं पीठ माझ्याकडे संपलंय. आणि पाणी न टाकता पालकला जे पाणी सुटतं त्याच्यातच हे बेसन पीठ मिक्स करायचं. तर झालंय सर्व मिक्स करून. यामध्ये मी अजिबात पाणी नाही टाकले, जे पालकाला पाणी सुटलं होतं त्यामध्ये सर्व मिक्स केलंय. तयारी करून ठेवली आहे. आता 8 वाजले, तर एवढ्यात काही मी ते तळायला घेणार नाही भजी. जेव्हा जेवणाचा टाईम होईल तेव्हा थोडा वेळ आधी तळेन, म्हणजे गरम गरम खाता येईल. ते मी भजी करायला घेतले, थोडीशी भजी झाली सुद्धा. आणि इथे दुपारी जो मसूर भात केलेला तो गरम करून ठेवलाय, कारण आता जेवणाची वेळ झाली. तर आता भजी करून होईलच थोड्या वेळामध्ये, त्यानंतर आम्ही जेवायला घेऊ. तर या तुम्ही पण पालक भजी खायला आमच्या बरोबर. आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, टेक केअर.